नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या शरीरावरचं फॅट वाढू लागलं असेल, तुमच्या पोटावरची चरबी जास्त होऊ लागली असेल, म्हणजेच की तुमचं पोट हळूहळू वाढू लागलं असेल, तर तुम्हाला ते आत्ताच कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. कारण की एकदा जर का तुमच्या पोटावरची चरबी वाढू लागली, म्हणजेच की तुमच्या शरीरावर जर फॅट जमा होऊ लागलं, तर ते कमी करणं खूप मुश्किल जाऊ शकतं. त्याचमुळे त्याच्या आधी तुम्ही एक लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे काही फॅट वाढणं, म्हणजे की चरबी वाढणं म्हणजे काय असतं. सुरुवातीला काय होतं की ज्यावेळेस आपल्या शरीरावर चरबी वाढू लागते, त्यावेळेस शरीराच्या आपल्या दोन हिस्स्यामध्ये, म्हणजेच की या पोटाच्या दोन्ही साईडला, त्यालाच की आपण लव हँडल सुद्धा म्हणतो, त्या साईडला ही चरबी जमा होते. जर तुम्ही व्यवस्थित तुमच्या शरीराकडे लक्ष देऊन पाहिलं, तुमच्या लक्षात येईल की तुमच्या साईडच्या हिस्स्यामध्ये जी काही चरबी आहे ती जास्त झालेली आहे. आणि त्याचमुळे ह्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही एक्सरसाइज पाहणार आहोत, म्हणजेच की तीन अशा एक्सरसाइज पाहणार आहोत की ज्या तुम्ही रेग्युलर केल्या तर 2 आठवड्यामध्ये 100% तुमचं जे काही फॅट आहे, जे तुमचे पोट आहे, ते कमी होण्यास मदत होणार आहे. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपली पहिली एक्सरसाइज आहे बॉटल प्लेस. त्यासाठी आपल्याला दोन गोष्टी लागतात. एक म्हणजे जर तुम्ही घरामध्ये करणार असेल, तुम्हाला एक बेड किंवा मग तुम्हाला जर घरामध्ये बेंच अवेलेबल असेल, तर बेंचवर तुम्ही बसून ती एक्सरसाइज करू शकता. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे ही 1 लिटरची बॉटल. ही आपल्याला रेझिस्टन्स तयार करण्यासाठी आपण ही वापरतो, त्यामुळे आपण बॉटल प्लेस असं म्हणतो. आता ही एक्सरसाइज करताना काय करायचं, तुम्हाला तुमच्या घरामध्ये किंवा ज्या ठिकाणी तुम्ही एक्सरसाइज करा त्या ठिकाणी अशा प्रकारचं एक बेंच किंवा बेड असणं खूप गरजेचं आहे. त्यावेळी तुम्हाला असं बसायचं आहे, तुमचे काही पोश्चर आहे ते स्ट्रेट असणं गरजेचं आहे. आणि ही जी काही बॉटल आहे, या बॉटलने तुम्हाला ट्विस्ट करायचं आहे. ते कसं मी तुम्हाला दाखवतो. बॉटल सर्वप्रथम अशी हातात पकडा, त्यानंतर एका साईडला ही अशी बॉटल फिरवा, त्यानंतर दुसरी साईड. ज्यावेळेस तुम्ही ट्विस्ट करता, त्यावेळेस तुम्हाला जाणवेल की तुमच्या ह्या हिस्स्यामध्ये स्ट्रेस आलेला आहे. आणि ह्याच जे हा स्ट्रेस ज्यावेळेस येतो, त्याचवेळेस आपलं जे काही इथलं फॅट असतं ते बर्न व्हायला मदत होत असते. आता एक्सरसाइज पाहूयात आपण कशी करायची. अशा प्रकारे ही एक्सरसाइज करायची आहे. याची तुम्हाला कमीत कमी 30-40 रिपिटेशन मारायचे आहे. तुम्हाला त्याचे 3-4 सेट्स रेग्युलर करायचे आहे. आता ही एक्सरसाइज तुम्ही बेडवर करू शकता, त्याचबरोबर ही फ्लोअर सुद्धा करू शकता. आता ही फ्लोअर कशी करायची ते आपण पाहूया. फ्लोअरवर एक्सरसाइज करताना तुम्हाला अशा प्रकारे तुमचं पोश्चर असणं गरजेचं आहे. आता ही बॉटल तुम्ही हातात घेतलेली आहे आणि लक्षात ठेवा, ज्यावेळेस एक्सरसाइज आपण करतो त्यावेळेस आपलं जे काही पार्ट आहे ती स्ट्रेट असणं गरजेचं आहे. म्हणजेच की जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे इफेक्ट त्याच्या होईल. आता सर्वप्रथम बॉटल हातात घ्या आणि जसं आपण बेडवर बसून किंवा बेंचवर बसून एक्सरसाइज केली तसेच इथे असं एक्सरसाइज करायची आहे. दोन्ही साईडला ट्विस्ट, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर अशा प्रकारे याचेही तुम्हाला 30-40 रिपिटेशन मारायचे आहे आणि त्याचेही तुम्हाला 4-5 सेट मारले तर अतिउत्तम होईल. दुसरी एक्सरसाइज आहे राईट साईड प्लॅंक. ती कशी करायची तुम्हाला दाखवतो. त्यासाठी तुम्हाला एका साईडला, म्हणजे राईट साईडला झोपायचं आहे. तुमचा जो हात आहे तो अशा प्रकारे असणं गरजेचं आहे. तुमचे पाय स्ट्रेट, म्हणजे जी काही पूर्ण बॉडी आहे ती स्ट्रेट असणं खूप गरजेचं आहे. आणि पूर्ण जे तुमचे शरीर आहे ते तुमच्या ह्या हातावर आणि तुमच्या जे काही तळवे आहे, जे पंजे आहे, त्याच्यावर उचलायचं आहे. म्हणजेच की अशा प्रकारे ओके तुम्ही हा गॅप पाहताय. ज्यावेळेस तुम्ही हे शरीर असं उचलता, त्यावेळेस तुम्हाला जाणवेल की तुमच्या ह्या हिस्सेवर खूप ताण आलेला आहे आणि हे तुमचं फॅट बर्न करायला मदत करणार आहे. तर ही एक्सरसाइज आहे, तुम्ही अशा प्रकारे 30 सेकंद, 40 सेकंद किंवा 1 मिनिट तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीनुसार ती करू शकता. ओके, रेडी. एक्सरसाइज आहे लेफ्ट साइड प्लॅंक साइड. ही थ्री सुद्धा आपल्याला राईट सारखीच करायची आहे. आता फक्त यावेळेस आपल्याला लेफ्ट साइडला आपल्याला झोपायचं आहे. अगदी स्ट्रेट, हात सरळ, तुमचं पूर्ण पोश्चर आहे ते सरळ असणं गरजेचं आहे आणि पूर्ण होल बॉडी जी आहे तुम्हाला दोन्ही पायावर आणि हातावर उचलायची आहे. एक्सरसाइजेस जर तुम्ही हा एक्सरसाइज रेग्युलर केला तर लवकरात लवकर तुमची जी काही चरबी आहे, तुमचं जे काही पोट आहे ते कमी व्हायला मदत होणार आहे.
तर तुम्ही रेग्युलर एक्सरसाइज करा, तुमची कॅपॅसिटीनुसार तुम्ही ते रेग्युलर वाढवणंही खूप गरजेचं आहे, म्हणजे जास्तीत जास्त इफेक्ट तुम्हाला त्याच्यावर होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, जर एक्सरसाइज बरोबर तुम्ही तुमच्या डाएटवर सुद्धा लक्ष देणं, म्हणजेच की काय तर बाहेरचं जास्त फास्ट फूड किंवा तेलकट खाणं बंद करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय तर ही एक्सरसाइज आहे ती तुम्ही खाली पोट म्हणजेच की रिकाम्या पोट असताना सकाळी किंवा संध्याकाळी करू शकताय. फक्त लक्षात ठेवा की पोटात काही नसलं पाहिजे, म्हणजेच काय तर तुमचं एक्सरसाइज करताना पोट दुखणार नाही. तर मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही आणखी आपला चॅनल सबस्क्राईब केला असेल तर खाली सबस्क्राईब नावाचं लाल बटन आहे ते दाबायला विसरू नका. चला तर मी त्या पुढच्या व्हिडिओमध्ये येतो. खुश राहा.